प्रत्येक बिझनेसमॅनला बिझनेस ग्रोथ करायची असते आणि त्यासाठी त्याचे सर्व प्रयत्न चालू असतात। मित्रांनो, आज आपण याच विषयावर बोलणार आहोत। आज मी तुम्हाला एक असं स्ट्रॅटेजी टूल सांगणार आहे जे वापरून तुम्ही तुमच्या बिझनेसची स्ट्रॅटेजी स्वतःच ठरवू शकता। मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण बिझनेस वाढवण्यासाठी काही पावलं उचलतो, परंतु नंतर लक्षात येतं की तीच आपली खरी मोठी चूक होती, त्याच्यामध्ये जास्त नुकसान झालं। असं नुकसान होऊ नये म्हणून हे टूल तुम्हाला नक्की खूप उपयोगी ठरेल। त्याचप्रमाणे मित्रांनो, या व्हिडिओ बरोबर हे टूल कसं वापरायचं हे सांगणारे एक फ्रेमवर्क डॉक्युमेंट मी तुम्हाला फ्री डाउनलोडसाठी देणार आहे। मित्रांनो, जर तुम्हाला तुमची बिझनेस स्ट्रॅटेजी ठरवायची असेल किंवा तुम्ही यापूर्वीच ठरवलेली असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात की नाही हे पाहण्यासाठी हे टूल तुम्हाला खूप उपयोगी पडेल। त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। नमस्कार मित्रांनो, माझं नाव सलील सुधाकर चौधरी, नेटबेट ई लर्निंग सोल्युशन्स या कंपनीचा मी फाउंडर आहे। मित्रांनो, जर आमच्या YouTube चॅनलवर तुम्ही प्रथमच आला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनाला अवश्य क्लिक करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ आणि अपडेट्स रेग्युलर मिळत राहतील। मित्रांनो, बिझनेस ग्रोथ साठी जे टूल आपण बघणार आहोत त्याचं नाव आहे Ansoff Matrix। हे एक सोपं पण अतिशय उपयुक्त टूल आहे। हे टूल अनेक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये बिझनेस स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी वापरलं जातं। मित्रांनो, हे टूल म्हणजे 2x2 म्हणजे 4 चौकोनांचा एक टेबल आहे। या 4 चौकोनांमध्ये एका बाजूला प्रॉडक्ट्स असतात आणि एका बाजूला मार्केट्स असतात। पुन्हा त्या प्रॉडक्ट आणि मार्केटचे आणखीन 2 भाग केलेले असतात, ते म्हणजे एक्झिस्टिंग प्रॉडक्ट आणि न्यू प्रॉडक्ट्स, एक्झिस्टिंग मार्केट्स आणि न्यू मार्केट्स। म्हणजे सध्याचे तुमचे मार्केट्स, सध्याचे तुमचे प्रॉडक्ट्स आणि नवे प्रॉडक्ट्स, नवे मार्केट्स। मित्रांनो, या प्रत्येक चौकोनाची एक स्ट्रॅटेजी असते। पहिली स्ट्रॅटेजी असते मार्केट पेनिट्रेशन, जिथे तुम्ही सध्याचे प्रॉडक्ट्स घेऊन सध्याच्या मार्केटमध्ये काम करता। दुसरी स्ट्रॅटेजी असते मार्केट डेव्हलपमेंट, जिथे तुम्ही तुमचे सध्याचे प्रॉडक्ट्स घेऊन नव्या मार्केट्समध्ये जाता। त्यानंतर तिसरी स्ट्रॅटेजी असते प्रॉडक्ट डेव्हलपमेंट, जिथे तुम्ही नवं प्रॉडक्ट बनवता आणि सध्याच्या मार्केटमध्ये काम करता। आणि चौथी स्ट्रॅटेजी आहे डायव्हर्सिफिकेशन, जिथे तुम्ही नवं प्रॉडक्ट घेऊन नव्या मार्केटमध्ये जाता। मित्रांनो, या चारही स्ट्रॅटेजी वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये वापरल्या जातात, किंवा यापैकी एकच वापरायची असं नाही, तर एका वेळेला तुम्ही एकापेक्षा अधिक स्ट्रॅटेजी देखील वापरू शकता। पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे की जसं तुम्ही एक्झिस्टिंग कडून न्यू कडे जाता तशी तुमची रिस्क वाढत जाते, आणि म्हणूनच डायव्हर्सिफिकेशन ही सगळ्यात जास्त रिस्की मूव्ह असते, कारण तिथे प्रॉडक्टही नवं असतं, मार्केटही नवं असतं। आणि त्याच वेळेला मार्केट पेनिट्रेशन ही मात्र कमी रिस्क असलेली स्ट्रॅटेजी असते, कारण तिथे तुम्ही करंट मार्केटमध्ये करंट प्रॉडक्ट्स घेऊन जात असता। मित्रांनो, आता आपण यातली पहिली स्ट्रॅटेजी बघूया, जी आहे मार्केट पेनिट्रेशन। पेनिट्रेशन म्हणजे आतमध्ये घुसणे। सो सध्या तुमचं जे मार्केट आहे तिथे तुम्ही किती डीप गेला आहात, किती आतमध्ये घुसला आहात याचा अभ्यास करणं गरजेचं आहे। समजा तुम्ही हॉस्पिटल्सना काही प्रोडक्ट्स विकताय, हॉस्पिटल्स हे तुमचे कस्टमर्स आहेत आणि तुम्ही मुंबईतून ऑपरेट करताय, तर मुंबईमध्ये एकूण किती हॉस्पिटल्स आहेत याचा पहिल्यांदा अभ्यास करा। त्याला म्हणतात मार्केट साईज। समजा मुंबईमध्ये 5000 हॉस्पिटल्स आहेत आणि त्यापैकी फक्त 500 हॉस्पिटल्स पर्यंत तुम्ही पोहोचला आहात। याचा अर्थ उरलेले 4500 हॉस्पिटल जे आहेत ते अजून मार्केट पेनिट्रेट झालेलं नाहीये, तिथे एकतर तुमचं कॉम्पिटिशन गेलंय किंवा कोणच गेलेलं नाहीये। तर नव्या मार्केटमध्ये जाण्याआधी बिझनेस ग्रोथसाठी सगळ्यात पहिली स्ट्रॅटेजी म्हणजे या मार्केटमध्ये जे अनटच मार्केट आहे, जिथे तुम्ही पोहोचू शकता पण पोहोचला नाही आहात, तिथे पोहोचणं। आणि यासाठी आपल्याला मार्केट पेनिट्रेशन केलं पाहिजे। मार्केट पेनिट्रेशन 2 प्रकारे करता येतं। पहिलं म्हणजे त्या मार्केटपर्यंत पोहोचणं, मार्केट शेअर मिळवणं। त्याच्यासाठी तुम्हाला ॲडव्हर्टायझिंग करावी लागेल, प्रमोशनल ऑफर्स द्यावे लागतील, मार्केटिंग करावे लागेल। कदाचित त्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलाच नाही आहात, त्यांना नावच माहिती नाही, तुमचा ब्रँड तिथपर्यंत पोहोचलेला नाहीये आणि म्हणून ते ग्राहक तुमच्याकडे येत नाहीयेत। सो ही पहिली स्टेप की तुम्हाला जास्तीत जास्त ॲडव्हर्टायझिंग आणि प्रमोशन करायचं आहे जर तिथे ग्रोथ पाहिजे तर। दुसरी गोष्ट, तुमची सेल्स फोर्स वाढवा, तुमचे जास्तीत जास्त सेल्समन कस्टमर्सकडे पाठवा, तिथून तुम्हाला मार्केट पेनिट्रेट करता येईल। आणि मार्केट पेनिट्रेशनसाठी तिसरी ॲक्टिव्हिटी जी केली जाते
ती म्हणजे तुमचं कन्झम्पशन वाढवणं. म्हणजे जो कस्टमर ऑलरेडी तुमचा आहे, जे मार्केट ऑलरेडी तुमचं आहे, तिथे जो महिन्याला 1 प्रॉडक्ट घेत असेल त्याला महिन्याला 2 प्रॉडक्ट घ्यायला लावणं, किंवा जिथे तो 1 किलोचं प्रॉडक्ट घेतोय तिथे त्याला 2 किलो घ्यायला लावणं, याला म्हणतात कन्झम्पशन इन्क्रीज करणं. जर मी तुम्हाला काही उदाहरणं द्यायची झाली तर सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण मार्केट पेनिट्रेशन मध्ये येतं ते म्हणजे कॅडबरीचं. जर तुम्ही बघितलं, कॅडबरी हा बरेच वर्ष चॉकलेटचा नंबर 1 ब्रँड आहे आणि त्यांना कोणीच टेक्निकली कॉम्पिटिशन नाही आहे. तर त्यांनी बघितलं की माझी कॉम्पिटिशन कोण आहे, तर ऍक्च्युली त्यांची कॉम्पिटिशन होती मिठाई, जी आपली ट्रेडिशनल मिठाई वाटली जाते ती. सो भारतामध्ये मिठाईचं प्रमाण खूप जास्त आहे आणि म्हणून त्यांनी कॉम्पिटिशन मध्ये चॉकलेट आणलं. जेव्हा त्यांनी कॅम्पेन केलं कुछ मीठा हो जाए, सो कुछ मीठा हो जाए ही बेसिकली पेनिट्रेशन स्ट्रॅटेजी होती. जे मुलं, लहान मुलं वगैरे चॉकलेट्स खातच होते, पण त्या व्यतिरिक्त इतरांनी खावं, आहे त्या मार्केटमध्ये अजून डीप जावं म्हणून त्यांनी ही स्ट्रॅटेजी वापरली. त्याचप्रमाणे भारतीयांमध्ये मिठाई गिफ्ट देण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. सणासुदीला आपण मिठाई भेट म्हणून देतो आणि त्यासाठी कॅडबरीने सेलिब्रेशन पॅक बनवला, जो सेलिब्रेशन पॅक हा आता गिफ्टिंगसाठी वापरला जातो. सो हे एक मार्केट पेनिट्रेशनचं आणखीन चांगलं उदाहरण आहे. कन्झम्पशन वाढवण्याचं उदाहरण जर तुम्ही बघितलं तर पेप्सी किंवा कोक सारखे जे सॉफ्ट ड्रिंक्स आहेत ते एका साधारण 350 ml बॉटलमध्ये आधी मिळायचे, परंतु त्यानंतर त्यांनी त्याचे 1.5 लिटर 2 लिटर असे वेगवेगळे पॅक्स बनवले. म्हणजे जे लोक पूर्वी बाहेर जाऊन हॉटेलमध्ये वगैरे कोक किंवा पेप्सी प्यायचे, ते आता ते प्रॉडक्ट घरी घेऊन येतात, आपल्या फ्रीजमध्ये ठेवतात आणि पाहिजे तेव्हा कन्झ्युम करतात. म्हणजेच कन्झम्पशन वाढवलं. सो तुम्ही तुमच्या एक्झिस्टिंग प्रॉडक्टचं पॅकेजिंग चेंज करून किंवा नवे कस्टमर शोधून किंवा आहे त्या कस्टमर्सपर्यंत आणखीन डीपमध्ये जाऊन तुम्ही मार्केट पेनिट्रेशन स्ट्रॅटेजी वापरू शकता. ही कमी रिस्कची स्ट्रॅटेजी असते, कारण इथे तुम्हाला प्रॉडक्टही माहिती आहे आणि मार्केटही माहिती आहे. सो तुम्हाला रिस्क कमी आहे. म्हणून मित्रांनो, सगळ्यात आधी या इथे फोकस करा. बरेचसे स्टार्टअप जे असतात ते मार्केट पेनिट्रेशन न करताच वेगळ्या स्ट्रॅटेजीकडे जातात आणि तिथे त्यांचं नुकसान होतं. सो तुम्हाला मी रेकमेंड करेन की सगळ्यात आधी तुमचं मार्केट पेनिट्रेट नीट झालंय का बघा, तुमचा मार्केट शेअर नीट झालाय का बघा. जर तुम्ही तुमच्या मार्केटमध्ये नंबर 5 मध्ये नाही आहात तर याचा अर्थ अजून मार्केट पेनिट्रेशनला स्कोप आहे मित्रांनो. परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की तुमचं मार्केट सॅच्युरेट होत चाललंय, की तिथे खूप जास्त कॉम्पिटिशन झालंय आणि आता पुढे आतमध्ये जाण्याला वाव नाहीये, जास्त डीप जाण्याला वाव नाहीये किंवा मार्केट आता वाढत नाहीये. अशी जर सिच्युएशन असेल तर मात्र तुम्ही पुढच्या स्टेपमध्ये जाऊ शकता. सो पुढच्या स्टेपमध्ये जाण्यासाठी 2 मार्ग आहेत. एक तर तुम्ही प्रॉडक्ट डेव्हलपमेंटकडे जाऊ शकता, नवं प्रॉडक्ट बनवू शकता, किंवा तुम्ही मार्केट डेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकता, जिथे तुम्ही नव्या मार्केट शोधण्याकडे जाऊ शकता. आणि इथे मित्रांनो बऱ्याच वेळेला डिसिजन घेण्यात चूक होते. सो ह्या दोन्हीमध्ये रिस्क आहे. समजा तुम्ही नवं प्रॉडक्ट डेव्हलप केलं आणि ते प्रॉडक्टमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये, ॲक्च्युअल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये वेळ घालवलात, पैसे घालवलात आणि त्यानंतर जेव्हा मार्केटमध्ये प्रॉडक्ट येईल ते जर चाललंच नाही तर ती रिस्क आहे. किंवा जर तुम्ही मार्केट डेव्हलप केलं, नव्या मार्केटमध्ये आहे ते प्रॉडक्ट घेऊन गेलात आणि तिथल्या कस्टमर्सची नीडच वेगळी आहे, तिथल्या कस्टमर्सची रिक्वायरमेंटच वेगळी आहे, तर कदाचित तुमचं प्रॉडक्ट सेल होणार नाही. सो तिथे सेटअप करण्याचा, एक नवा ऑफिस, नवी टीम घेण्याचा खर्च आहे, ती पण एक रिस्क आहे. सो या दोन्ही ठिकाणी रिस्क आहे. यामध्ये कमी रिस्क मार्केट डेव्हलपमेंटची असते, कारण इथे तुम्हाला जास्त रिसर्चमध्ये पैसे घालवायचे नसतात. याच्यासाठी एक थंब रूल सांगतो. जर तुम्ही प्रॉडक्ट कंपनी असाल, जर तुमचं मॅन्युफॅक्चरिंग सेट आहे, प्रॉडक्ट नीट डेव्हलप झालेला आहे, तर नवे मार्केट शोधण्यावर म्हणजे मार्केट डेव्हलपमेंट करण्यावर भर द्या. आणि जर तुम्ही सर्व्हिस प्रॉडक्ट असाल, जर तुमचं सर्व्हिस बिझनेस असेल, तर सर्व्हिसेससाठी कस्टमर मिळवणं सगळ्यात कठीण असतं. सो आहे त्या कस्टमर्सनाच नवं काय विकता येईल याचा विचार करा, म्हणजे तुम्ही प्रॉडक्ट डेव्हलपमेंटमध्ये जा. अर्थात हे असंच केलं पाहिजे असं नाही, परंतु एक थंब रूल म्हणून तुम्ही हा नियम वापरू शकता. मित्रांनो, आता आपण मार्केट डेव्हलपमेंट या स्ट्रॅटेजीकडे वळूया. मार्केट डेव्हलपमेंट म्हणजे तुम्ही सध्या तुमच्याकडे जे प्रॉडक्ट्स आहेत ते प्रॉडक्ट्स घेऊन नवे मार्केट शोधणार. जर तुम्ही मुंबईत विकताय तर तुम्ही पुणे मार्केट एक्सप्लोर केलं तर ते झालं मार्केट डेव्हलपमेंट. किंवा तुम्ही भारतामध्ये विकताय आणि आता तुम्ही एक्सपोर्ट्स करायला सुरू केलं तर ते झालं मार्केट डेव्हलपमेंट. मार्केट डेव्हलपमेंट म्हणजे तुम्हाला वेगवेगळे चॅनल्स देखील शोधता येतात. उदाहरणार्थ सध्या तुम्ही डिस्ट्रीब्युटरच्या मार्फत विकताय तर तुम्ही डायरेक्ट सेलिंग सुरू करा.
किंवा मग तुमच्या वेबसाईटवर ई कॉमर्स मधून सेल करायला सुरू करा. याला म्हणतात मार्केट डेव्हलपमेंट. जिथे सध्या तुम्ही पोहोचू शकत नाही आहात अशा मार्केट्समध्ये पोहोचणं, वेगळ्या मार्गांनी पोहोचणं म्हणजे मार्केट डेव्हलपमेंट. मार्केट डेव्हलपमेंटची खूप सारी उदाहरणं आपल्याला देता येतील. उदाहरणार्थ जर पतंजलीचं तुम्ही आता जर बघितलं, पतंजलीचे प्रॉडक्ट्स आता ई कॉमर्स मध्ये ऑनलाईन मिळायला लागले आहेत. हे झालं मार्केट डेव्हलपमेंटचं एक्झाम्पल. किंवा ओयो या हॉटेल चेनने चायनामध्ये बिझनेस लॉन्च केला, हे झालं मार्केट डेव्हलपमेंट. किंवा ओला या इंडियन कंपनीने नुकताच ऑस्ट्रेलिया आणि नेदरलँड्समध्ये लॉन्च केलं, हे त्यांचे मार्केट डेव्हलपमेंटची उदाहरणं आहेत. मित्रांनो, मार्केट डेव्हलपमेंट करताना मार्केटचा रिसर्च करणं खूप महत्त्वाचं आहे. जिथे तुम्ही चालला आहात, ज्या नव्या देशामध्ये, नव्या मार्केटमध्ये, नव्या स्टेटमध्ये, नव्या सिटीमध्ये तुम्ही चालला आहात तुमचे प्रॉडक्ट घेऊन, तिथली टेस्ट काय आहे, तिथल्या लोकांना नक्की काय पाहिजे, तिथल्या कस्टमर्सची डिमांड काय आहे, हे तुम्हाला नीट माहिती पाहिजे. त्याचं नीट रिसर्च केला पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही मार्केट डेव्हलपमेंट ही स्ट्रॅटेजी अवलंबली पाहिजे. त्यानंतर पुढची स्ट्रॅटेजी आहे प्रॉडक्ट डेव्हलपमेंट. जर तुमची प्रॉडक्ट डेव्हलपमेंट, रिसर्च, मॅन्युफॅक्चरिंग या गोष्टी जर तुमच्या स्ट्रेंथ असतील, या गोष्टींमध्ये तुम्ही चांगले असाल, तर तुम्ही प्रॉडक्ट डेव्हलपमेंटवर फोकस करा. प्रॉडक्ट डेव्हलपमेंटचे उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर ऑटोमोबाईल कंपन्या ज्या आहेत, गाड्यांच्या कंपन्या ज्या आहेत, त्या सतत नवे नवे मॉडेल्स आणत असतात. कधी एक मॉडेल ते जास्त दिवस ठेवत नाही, काही 1 किंवा 2 वर्षानंतर नवे नवे मॉडेल्स येत असतात. हे प्रॉडक्ट डेव्हलपमेंटचं उदाहरण आहे. एक्झिस्टिंग कस्टमर्सला नवीन प्रॉडक्ट्स देणं. किंवा जर तुम्ही मायक्रोसॉफ्टचं प्रॉडक्ट बघितलं, मायक्रोसॉफ्टची विंडोजची ऑपरेटिंग सिस्टम दर 2 वर्षानंतर नवी येते, रिवाइज होते, परंतु कस्टमर तेच आहेत वापरणारे आणि त्यांनाच ते नवं प्रॉडक्ट देत असतात. ॲपल एक चांगलं उदाहरण आहे. किंवा कुठलीही फोनची कंपनी जर तुम्ही बघितली तर नवे नवे मॉडेल मार्केटमध्ये आणत असतात. हे प्रॉडक्ट डेव्हलपमेंटचं उदाहरण आहे. जर तुमचं रिसर्च, प्रॉडक्ट डेव्हलपमेंट आणि रिसर्च चांगलं असेल तर तुम्ही प्रॉडक्ट डेव्हलपमेंटवर फोकस करा. किंवा समजा तुम्ही सर्व्हिस बिझनेस आहात, उदाहरणार्थ समजा तुम्ही कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये आहात, तर कन्स्ट्रक्शन बिझनेस बरोबर इंटेरियर बिझनेस पण जर तुम्ही सुरू केला तर ते एक प्रॉडक्ट डेव्हलपमेंटचं उदाहरण असेल. एशियन पेंट्स या कंपनीचं उदाहरण याबाबतीत खूप चांगलं आहे. एशियन पेंट्स ही आपल्याला फक्त पेंट्सची कंपनी असं माहिती आहे, परंतु एशियन पेंट्स वॉटरप्रूफिंग बिझनेसमध्ये देखील आहे. त्याचप्रमाणे किचन बिझनेसमध्ये देखील आहे. किचनच्या ज्या ॲक्सेसरीज आणि किचन ट्रॉलीज वगैरे आहेत त्याच्यामध्ये एशियन पेंट्स आहे. सो एशियन पेंट्स हे अशा प्रकारे त्यांनी प्रॉडक्ट डेव्हलपमेंट केलेली आहे. त्यांना माहिती आहे त्यांचे कस्टमर तेच आहेत ज्यांना इंटेरियर डिझाईन करून पाहिजे आणि म्हणून ते आता पेंटमधून बाहेर पडून इंटेरियरशी रिलेटेड प्रोडक्ट्स करत आहेत. सो मित्रांनो, एक चांगलं उदाहरण आहे प्रॉडक्ट डेव्हलपमेंटचं. आणि त्यानंतर पुढची स्ट्रॅटेजी जी आपण बघणार आहोत ती आहे डायव्हर्सिफिकेशन. डायव्हर्सिफिकेशन जसं मी आधी सांगितलं की सगळ्यात रिस्की आहे, कारण इथे तुम्हाला एकदम नवं प्रॉडक्ट घेऊन एकदम नव्या बिझनेसमध्ये जायचं आहे. माझा असा सल्ला आहे की छोट्या बिझनेसेसनी डायव्हर्सिफिकेशनमध्ये जाऊ नका. सध्या तुमचा जो बिझनेस आहे तो वाढवण्याचा खूप स्कोप आहे. तो स्कोप पूर्ण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही नव्या ठिकाणी जाऊ नका, डायव्हर्सिफाय करू नका. बरेच बिझनेसेस ही चूक करतात आणि त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होतं. मला बऱ्याच उद्योजकांशी बोलताना हे आढळतं आणि मी त्यांना नेहमी निक्षून सांगतो की तुमच्या आहे त्या बिझनेसमध्ये मार्केट ग्रो करा, नव्या बिझनेस आयडियाजकडे लगेच वळू नका. मित्रांनो, डायव्हर्सिफिकेशन कोणासाठी आहे तर मोठ्या कंपन्यांसाठी, ज्यांच्याकडे रिस्क घेण्याची क्षमता आहे, जे समजा नुकसान झालं तर ते नुकसान सहन करू शकतील, अशा कंपन्या डायव्हर्सिफाय करतात. ज्या मोठ्या कंपन्या आहेत, उदाहरणार्थ भारतामध्ये जर टाटा तुम्ही बघितलं तर खूप डायव्हर्सिफाईड ग्रुप आहे. अगदी टाटा नमक, टाटा मिठापासून ते गाड्यांपर्यंत, सॉफ्टवेअरपर्यंत ऑलमोस्ट प्रत्येक क्षेत्रामध्ये टाटा आहे. हे कम्प्लीट डायव्हर्सिफिकेशनचं उदाहरण आहे. गोदरेज एक अशी कंपनी आहे. रिलायन्स जर तुम्ही आता बघितलं, पेट्रोकेमिकलमध्ये आहे, कपड्यांमध्ये आहे, इन्शुरन्समध्ये आहे, ई कॉमर्समध्ये आहे, रिटेलिंगमध्ये आहे आणि मोबाईलमध्ये, टेलिकॉममध्ये आहे. सो वेगवेगळ्या, एकदम वेगळ्या इंडस्ट्रीज आहेत बघा. वेगळे प्रॉडक्ट्स, वेगळे कस्टमर्स आहेत, परंतु रिलायन्स सारखी कंपनी ते हँडल करू शकते, कारण तिथून येणारी जी रिस्क आहे ती रिस्क सहन करण्याची क्षमता त्या कंपन्यांमध्ये आहे. या कंपन्या डायव्हर्सिफाय काय करतात तर डायव्हर्सिफिकेशनमुळे एखादी इंडस्ट्री स्लो चालली असेल, डाऊन असेल, तर त्यावेळेला त्या कंपन्यांना नुकसान होत नाही, कारण त्यांना दुसऱ्या इंडस्ट्रीमधून त्यांचा बिझनेस चालू राहतो. सो आपली रिस्क त्या लेवलवर ते रिस्क कमी करतात, फ्युचरची रिस्क, परंतु ती रिस्क कमी करण्यासाठी ती एक मोठी रिस्क घेतात सुद्धा. मित्रांनो, म्हणूनच स्मॉल बिझनेसेस, लघु उद्योजकांनी डायव्हर्सिफिकेशन स्ट्रॅटेजीकडे बघू नका. जर तुम्हाला तुमच्या करंट बिझनेसमध्ये भविष्य दिसत नाहीये
की हा बिझनेस वाढणार नाही, हे प्रॉडक्ट चालणार नाही, ग्राहकांना हे प्रॉडक्ट नकोय, याच्यासाठी ग्राहक अस्तित्वातच नाही आहेत, असं जर तुम्हाला एका पॉइंटला वाटलं तर तुम्ही डायव्हर्सिफाय करा, परंतु तोपर्यंत डायव्हर्सिफिकेशन करू नका. डायव्हर्सिफिकेशन बऱ्याच वेळा फेल होतं, जास्त वेळा फेल होतं. किंगफिशर याचं एक चांगलं उदाहरण आहे. किंगफिशर हा लिकरमध्ये खूप मोठा ब्रँड आहे आणि एकदम स्ट्रॉंग कंपनी आहे, परंतु जेव्हा त्यांनी डायव्हर्सिफाय केलं एअरलाईन्समध्ये, एक असा बिझनेस जो त्यांना माहितीच नव्हता कसा रन करायचा, आणि त्या बिझनेसमध्ये गेल्यानंतर बऱ्याच चुका झाल्या त्यांच्याकडून आणि अल्टिमेटली तो बिझनेस बंद झाला. सो मित्रांनो, डायव्हर्सिफिकेशन कम्स विथ रिस्क. जास्त रिस्कचे जास्त रिवॉर्ड्स पण मिळतात, पण जर तुमची रिस्क घेण्याची क्षमता असेल तर डायव्हर्सिफिकेशन करा. मित्रांनो, आपल्या बिझनेससाठी या चारपैकी कोणत्या स्टेप्स आपण वापरणार, कोणत्या स्ट्रॅटेजी वापरणार आणि त्या कशा इम्प्लिमेंट करणार, त्याच्यासाठी काय ऍक्शन घेणार, ह्या गोष्टी शिकवणारं एक डॉक्युमेंट मी तुम्हाला देत आहे. त्या डॉक्युमेंटची डाउनलोड लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. तिथे जाऊन ते डॉक्युमेंट मोफत डाउनलोड करून घ्या आणि त्या वर्कशीटनुसार, त्या डॉक्युमेंटनुसार तुम्ही तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी ठरवा. मित्रांनो, मला खात्री आहे नेटबेटचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तो तुम्हाला उपयोगी देखील ठरेल. जर या व्हिडिओमधील सांगितलेल्या स्ट्रॅटेजीज बद्दल तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल, आणखीन खोलात माहिती पाहिजे असेल, तर खाली मला कमेंटमध्ये लिहून कळवा. ज्या वेळेला 100 अशा कमेंट्स येतील की आम्हाला अधिक माहिती पाहिजे, अशा 100 कमेंट्स येतील, तेव्हा मी याच विषयावरचा पुढचा आणखीन डिटेल व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करायला, कमेंट करायला आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मातृभाषेतून शिकूया, प्रगती करूया. थँक्यू अँड ऑल द बेस्ट.